दोडामार्ग गोंयांत विलीन करपाची म्हजी इत्सा ना। गोंयची वेगळी संस्कृती आसा, वेगळी अस्मिताय आसा। घटक राज्य करतना गोंयाक वेगळो स्थान दिल्लो आसा। गोंयचें हित म्हजे खातीर पयलें। लोकांनी चिंता करची न्हय, दोडामार्ग गोंयांत विलीन जावचें ना म्हूण मुखेलमंत्र्यान स्पश्टीकरण दिलां। RDX गोवा ब्युरो रिपोर्ट। सर, दोडामार्ग तालुका गोव्यात विलीन करावाची चर्चा सुरू आहे. त्याच्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी आपलं म्हणणं स्पष्ट करावं असं काल काँग्रेस पक्षाने म्हटलं. खूप काही चर्चा खूप ठिकाणी सुरू असतात. मी काही म्हणजे दोडामार्ग जो आहे हा गोव्यात घ्यावा ही माझी इच्छा नाही आहे आणि मी कुणाला सांगितलेलं नाही आहे. गोवा ह्याची वेगळी आयडेंटिटी आहे. त्याच्या लँग्वेजनुसार त्याची संस्कृती, त्याचं कल्चर हे सगळं वेगळं आहे आणि त्याचमुळे गोव्याला राज्य देत असताना आणि घटक राज्य देत असताना त्याचं वेगळं कल्चर हे फिक्स केलेलं आहे आणि मुख्यमंत्री म्हणून या नात्याने माझ्यासाठी गोवा हे गोव्याचं हित हे माझ्या दृष्टीने पहिलं आहे. त्यामुळे कुठलाही भाग विलिनीकरण घ्यायचा वगैरे कुठलीही गोष्ट माझ्या मनात तरी नाही आहे. त्यामुळे कोणीही जरी काही बोलत असेल तर त्याबद्दल मला वाटतं बाकी गोव्यातील लोकांनी तरी निश्चिंत असावे की आपण कुठलाही भाग कुठलाही याच्यामध्ये विलिनीकरण करून घेण्यातल्या रस